वेलकम बॅक. तर आत्ताचा टॉपिक जो असेल आपला पोझिशनिंग इन CSS. म्हणजे आधी आपण बघितलं की जो काय CSS असतो त्याचा यूज काय होतोय की आपलं जे काय वेब पेज असतं ते डेकोरेट करण्यासाठी. मग आता बघायचं आपलं पोझिशनिंग इन CSS. पोझिशनिंग इन CSS म्हणजे काय की जे HTML एलिमेंट असेल किंवा जे HTML टॅग असेल एक्झॅक्ट ते माझ्या वेब पेजवरती कुठे प्लेस करायचे, त्यांची पोझिशन मला एक्झॅक्ट कुठे हवी. मग हा काय पोझिशन मला देण्याचं काम जे असेल हे पोझिशनिंग CSS मध्ये केलं जातं. मग कन्सिडर करा की मी एक माझ्या वेब पेजमध्ये मला इमेज इन्सर्ट करायची आहे. मग त्याची पोझिशन मला कुठे सेट करायची, टॉप कडनं किती हवी, बॉटम कडनं किती हवी, लेफ्ट कडनं किती हवी, राईट कडनं किती हवी आहे. ओके, म्हणजे त्याला कुठे एक्झॅक्ट प्लेस करायचं हे जे काही काम असेल पोझिशनिंग मध्ये केलं जातं. तर बघा पोझिशनिंग इन CSS हेल्प टू पोझिशन इन द HTML डॉक्युमेंट. मग जे काय CSS असेल हे काय हेल्प करते आपल्याला आपले जे काय पोझिशन असेल किंवा आपले जे काही एलिमेंटची जी काय पोझिशन असेल ते पोझिशन सेट करण्यासाठी आपल्याला CSS चा यूज होतोय. त्यानंतर द पोझिशन प्रॉपर्टी यूज टू सेट द पोझिशन फॉर अन एलिमेंट. आता इथे आपल्याला पोझिशन नावाची एक प्रॉपर्टी वापरायची आहे. पोझिशन नावाची जी काय प्रॉपर्टी असेल ती प्रॉपर्टी काय करते आपल्याला की आपला जो काय एलिमेंट असेल किंवा HTML टॅग असेल त्याला कुठे एक्झॅक्ट प्लेस करायचंय हे आपल्याला प्लेस करण्यासाठी हेल्प करत असते. पोझिशन नावाची प्रॉपर्टी लक्षात ठेवा. त्यानंतर द एलिमेंट कॅन पोझिशन युझिंग द टॉप, बॉटम, लेफ्ट, राईट प्रॉपर्टीज. आपल्याला त्याच्या प्रॉपर्टीज वापरायच्या आहेत. लेफ्ट असेल, राईट असेल, म्हणजे एक्झॅक्ट त्याला कुठे प्लेस करायचं. जे आपलं वेब पेज मला डिस्प्ले होते मग आपल्या समोर त्याच्या टॉप कडनं त्याला प्लेस करायचंय, बॉटम कडनं किती पिक्सेल करायचंय, लेफ्ट कडनं, राईट कडनं किती, त्याला कुठे एक्झॅक्ट त्याचं लोकेशन मला काय हवंय किंवा त्याला एक्झॅक्ट पोझिशन मला कुठे करायचंय हे डिस्प्ले करायचं काम किंवा हे पोझिशन करायची हेल्प आपल्याला कोण करत असतं तर पोझिशन नावाची प्रॉपर्टी करत असते. आता सिंटॅक्स बघा. पहिला असेल आपला सिलेक्टर. मग सिलेक्टर मीन्स काय, जो एलिमेंट वरती मला पोझिशन द्यायची असेल किंवा ज्या एलिमेंटला मला पोझिशन सेट करायची असेल तो सिलेक्टर म्हणजे आपला HTML टॅग असेल. देन कर्ली ब्रॅकेट मध्ये पोझिशन कोलन व्हॅल्यू. ओके, आता पोझिशनच्या व्हॅल्यू आपल्याला 4 बघायच्या आहेत. आपण पुढे डिस्कस करूया त्या बाबतीमध्ये, पण आता इथे फक्त सिंटॅक्स व्यवस्थित लक्षात घ्या. पोझिशन कोलन व्हॅल्यू. मग आपल्याला कोणती पोझिशनचा टाईप वापरायचा आहे तो व्हॅल्यू म्हणून आपण तिथे वापरणार. त्यानंतर टॉप कडनं टॉप कोलन व्हॅल्यू म्हणजे ही जी काय व्हॅल्यू असेल पिक्सेल मध्ये देणार. म्हणजे टॉप कडनं किती पिक्सेल मध्ये तो एलिमेंट आपल्याला पोझिशन करायचा आहे किंवा लेफ्ट कडनं किती हवाय, राईट कडनं किती हवाय, बॉटम कडनं किती हवाय. ओके, मग ह्या ज्या काय व्हॅल्यू असेल लेफ्ट, राईट, टॉप, बॉटम ह्या ज्या काय व्हॅल्यू असल्या ह्या पिक्सेल मध्ये घेणार आणि पोझिशन कोलन व्हॅल्यू मग ती पोझिशनची जी काय व्हॅल्यू असेल ती 4 बघणार. ओके, तर बघा वेअर व्हॅल्यू इन पोझिशन आर फिक्स्ड. त्यानंतर ऍब्सोल्यूट, रिलेटिव्ह. अजून एक पोझिशन असते स्टॅटिक, ती डिफॉल्ट असते. ती जर यूज करायची असेल ती आपल्याला त्यासाठी आपल्याला कोणती पोझिशन नावाची प्रॉपर्टी यूज करावी लागत नाही. ओके, मग आपण किती व्हॅल्यू घेणार 3. पहिली घेणार फिक्स्ड, त्यानंतर घेणार ऍब्सोल्यूट आणि लास्ट वन असेल रिलेटिव्ह. ओके, पोझिशनच्या किती व्हॅल्यू बघणार आपण 3. एक स्टॅटिक पण आहे पण जी काही स्टॅटिक असेल ती मला यूज करायची नाहीये. ओके, कारण स्टॅटिक मीन्स काय ती बाय डिफॉल्ट सेट असेल. त्यानंतर जी काय व्हॅल्यू घेतली आपण टॉप बॉटमच्या ह्या कशामध्ये असेल तर पिक्सेल मध्ये, म्हणजे किती पिक्सेल मध्ये तुम्हाला सेट करायची ती पोझिशन द्यायची आहे यासाठी आपण व्हॅल्यू वापरणार पिक्सेल मध्ये. तर पुन्हा एकदा सिंटॅक्स बघा. सिलेक्टर म्हणजे काय असेल आपला HTML टॅग की जो टॅग वरती मला पोझिशन फिक्स करायची. त्यानंतर पोझिशन कोलन व्हॅल्यू, पोझिशनच्या आपण 3 व्हॅल्यू बघतोय. स्टॅटिक पण एक आहे ती बाय डिफॉल्ट असेल त्यामुळे आपण बघणार नाही. मग फिक्स, ऍब्सोल्यूट आणि रिलेटिव्ह. आणि जे घेतलं टॉप घेतलाय, बॉटम घेतलाय, लेफ्ट घेतलाय, राईट घेतलाय याची व्हॅल्यू मी कशामध्ये देणार पिक्सेल मध्ये, कारण आपलं जे काही रेझोल्युशन असतं ते पिक्सेल मध्ये असतं त्यामुळे आपण ते पिक्सेल मध्ये वापरणार. त्यानंतर टाईप ऑफ पोझिशनिंग आपल्याला 4 टाईप बघायचे. तर पहिला असेल स्टॅटिक पोझिशन, त्यानंतर असेल फिक्स पोझिशनिंग, त्यानंतर असेल रिलेटिव्ह आणि लास्ट वन असेल माझा ऍब्सोल्यूट पोझिशन. पुन्हा एकदा बघा टाइप्स ऑफ पोझिशनिंग इन CSS: स्टॅटिक, फिक्स्ड, ऍब्सोल्यूट आणि रिलेटिव्ह. हे 4 आपल्याला टाईप बघायचे. त्यातला पहिला टाईप बघायचा आपल्याला स्टॅटिक पोझिशन. आता स्टॅटिक पोझिशन हा बाय डिफॉल्ट असेल. ओके, याला आपण कोणती पोझिशन असेल ती पोझिशन देत नाहीये. जसं ब्राउझरने त्याला सेट केलं असेल, जसं वेब पेज माझं दिसेल त्यानुसारच तो वर्क करेल. तिथे आपण त्याला लेफ्ट, राईट, टॉप, बॉटम कोणती पोझिशन देत नाही. बाय डिफॉल्ट जसं ब्राउझरने सेट केलेला असेल तो एलिमेंट त्यानुसार तो आपल्याला तिथे डिस्प्ले होईल. त्यानंतर इट इज नॉट अफेक्टेड बाय द टॉप, बॉटम, लेफ्ट, राईट प्रॉपर्टीज. कारण कोणत्यावरती अफेक्ट होत नाही, कारण जसं ब्राउझरने दिली आहे जी काही बाय डिफॉल्ट पोझिशन असेल त्या पोझिशनला तो एलिमेंट आपला तिथे प्लेस होतोय. त्यानंतर असेल फिक्स पोझिशन. आता फिक्स पोझिशन म्हणजे काय बघा की एखादी वेबसाईट तुम्ही हँडल करत असता. ओके, मग त्या वेबसाईटचा लोगो असेल किंवा काय ऍडव्हर्टाइजमेंटचा पार्ट तुम्हाला एका छोटा पॉपअप मध्ये दिसत असतो. तुमचं वेब पेज तुम्ही स्क्रोलने मूव्ह करू शकता, अप डाऊन करू शकता, पण ती जे काय पॉपअप असेल तो ऍज इट इज लोकेशनला फिक्स असतो, तो मूव्ह होत नाही. तुम्ही कर्सर किती जरी
अप डाऊन केला तरी तो जो काय पोझिशन असेल किंवा तो जो काय एलिमेंट असेल तो ऍज इट इज लोकेशनला प्लेस असतो, म्हणजे तो असेल आपला फिक्स पोझिशन. म्हणजे आपण कर्सर किती जरी किंवा माझं वेब पेज किती जरी मूव्ह केलं तरी पण तो जो काय एलिमेंट असेल तो एलिमेंट एका पोझिशनला फिक्स लोकेशनला फिक्स असतो. ओके, मग अशी जी काय पोझिशन असेल ती फिक्स पोझिशन. तर बघा, दिस प्रॉपर्टी हेल्प टू पुट द टेक्स्ट फिक्स ऑन द ब्राउझर. म्हणजे जो काय एलिमेंट असेल आपण फिक्स करतोय ब्राउझरवरती किंवा वेब पेजवर त्याला फिक्स करतोय ब्राउझरने, किंवा जे वेब पेज असेल ते किती मूव्ह जरी झाले, लेफ्टला झाले, राईटला झाले, टॉपला झाले, बॉटमला झाले, किती जरी स्क्रोल केले आपण तरी पण तो जो काय एलिमेंट असेल तो ऍज इट इज लोकेशनला फिक्स असेल. त्याची पोझिशन जी असेल ती पोझिशन फिक्स असेल, ती चेंज होणार नाही. नंतर द फिक्स प्रॉपर्टी फोर्स टू अन एलिमेंट इनटू अ फिक्स पोझिशन रिलेटिव्ह टू द ब्राउझर विंडो. म्हणजे काय, ब्राउझरची विंडो असेल त्या विंडोवरती आपण टॉप कडनं किती हवाय, बॉटम कडनं किती हवाय, लेफ्ट कडनं किती हवाय, राईट कडनं किती हवाय, त्याच्यात जे काय व्हॅल्यू असेल ते व्हॅल्यू देणार आणि त्याला आपण तिथे फिक्स करणार. ओके, द फिक्स्ड एलिमेंट विल नॉट मूव्ह इव्हन व्हेन द पेज इज स्क्रोल. मग आपण जरी वेब पेज स्क्रोल केलं, अप केलं, डाऊन केलं, लेफ्ट केलं, राईट केलं तरी पण तो जो काय एलिमेंट असेल हा एलिमेंट त्या ठिकाणी एका ठिकाणी प्लेस केला असेल त्याच ठिकाणी तो फिक्स असेल, तो मूव्ह होत नाही. कारण त्याची आपण जी काही पोझिशनची व्हॅल्यू वापरली असेल ती फिक्स्ड वापरली असेल. ओके, देन रिलेटिव्ह. आता रिलेटिव्ह म्हणजे काय, कन्सिडर करा की हा माझ्या वेब पेजवरती एक एलिमेंट आहे, मला त्याच्या आहे त्या जागेवरनं चेंज करायचंय. मग त्याची जागा आधी जर ही असेल त्यापासून मला थोडं चेंज करायचं. म्हणजे रिलेटिव्ह म्हणजे काय, तो जो काय एलिमेंट असेल त्याच्या आधीच्या जागेपासून त्याला मूव्ह करणं. मग टॉपला करा, बॉटमला करा, लेफ्टला करा, राईटला करा, कुठेही करा, नो प्रॉब्लेम. मग आधीच्या लोकेशन पासून त्याला मूव्ह करायचं. त्याचं जे काय आधीचं लोकेशन असेल त्या लोकेशन पासून मूव्ह करणं म्हणजे रिलेटिव्ह पोझिशन. आहे त्या जागेपासून त्याला चेंजेस करणं किंवा त्याची पोझिशन आहे त्या जागेवरनं किंवा आहे त्या पोझिशनवर त्याला थोडं साईडला घेणं म्हणजे आपलं रिलेटिव्ह. द रिलेटिव्ह पोझिशन प्रॉपर्टी इज यूज टू सेट द एलिमेंट रिलेटिव्ह इट्स नॉर्मल पोझिशन. मग आहे त्या पोझिशन पासून त्याला काय करतो आपण, मूव्ह करतोय, म्हणजे आपली रिलेटिव्ह पोझिशन. त्यानंतर लास्ट वन असेल ऍब्सोल्यूट पोझिशन. आता ऍब्सोल्यूट पोझिशन म्हणजे काय, कन्सिडर करा की हा एलिमेंट आहे. ओके, आणि एक ब्राउझर विंडो तुमची, ब्राउझर विंडोचा जो काय तुमच्या स्क्रीनचा जो काय टॉप असेल, स्क्रीनचा जो बॉटम असेल किंवा स्क्रीनचा लेफ्ट असेल, राईट असेल, ह्या जे काय मार्जिन असेल तुमचं त्या मार्जिन पासून लेफ्ट करणं. रिलेटिव्ह म्हणजे काय, आहे त्या पोझिशन पासून मूव्ह करणं. आणि जो काय तुमचा ऍब्सोल्यूट आहे तो तुमची जी काय ब्राउझरची विंडो असेल या विंडो पासून त्याला मूव्ह करणं. मग आपण जर टॉप 100 पिक्सेलने जर मूव्ह केलं तर तो घेताना पोझिशन कोणती घेणार आहे, जी आपली टॉपची मार्जिन असेल, विंडोची जी काही मार्जिन असेल त्या विंडो पासून तो 100 पिक्सेल मूव्ह होणार आहे. ओके, आहे त्या जागेवर मूव्ह करणं म्हणजे रिलेटिव्ह, आणि विंडोची जी काही स्क्रीन असेल त्या स्क्रीन पासून मूव्ह करणं म्हणजे आपलं असेल ऍब्सोल्यूट. This property set an element in a specific location and it's not affected the flow of the page. This property position the element at the specific coordinates relative to your screen top left corner. बरोबर, मग मी काय बोललो तुम्हाला, जे काय आपली स्क्रीन विंडो असेल त्या स्क्रीन विंडोचे टॉप असेल, लेफ्ट असेल, राईट असेल, बॉटम असेल, जे काय असेल त्यापासून तो मूव्ह होईल म्हणजे आपले असेल ऍब्सोल्यूट पोझिशन. ठीक आहे, हे झालं माझं पोझिशनिंग. पोझिशनिंग ही सीएसएस आपण किती बघितल्या, 4. स्टॅटिक बघितली, ऍब्सोल्यूट बघितली, फिक्स बघितली, रिलेटिव्ह बघितली. आता झाला आपला थेरॉटिकली. आता हा जो काय पार्ट असेल हा आपण नेक्स्ट सेक्शन मध्ये प्रॅक्टिकली समजून घेऊया. ओके, तर या सेक्शन मध्ये आपण जे काही पोझिशनिंग बघितलंय, ओके, तोच हा पार्ट यामध्ये प्रॅक्टिकली रन करून बघूया. ठीक आहे, तर पहिलं बघायचं आपल्याला स्टॅटिक पोझिशन. स्टॅटिक पोझिशन ही बाय डिफॉल्ट असते, जे ब्राउझरने सेट केलेलं असेल त्या ॲज इट इज असेल, त्यामध्ये आपण काही चेंजेस करू शकत नाही. पण त्यानंतर नेक्स्ट बघायचं आपल्याला फिक्स पोझिशन. फिक्स पोझिशनमध्ये काय होतंय की जो काय तुमचा एलिमेंट तुम्ही फिक्स केला असेल, पोझिशनने फिक्स केला असेल, तो ॲज इट इज असेल. बाकीचं जे काही वेब पेजमध्ये जे काही बाकीचं कंटेंट असेल, टेक्स्ट असेल, हे तुमचं मूव्ह होईल, स्क्रोल होईल. पण जो काय फिक्स एलिमेंट असेल, फिक्स तुमचा जो एलिमेंट असेल तो ॲज इट इज लोकेशनला फिक्स असेल. ठीक आहे, तर आता प्रॅक्टिकली बघा, इथे मी एक सिम्पलचा प्रोग्राम घेतला बेसिक. त्यामध्ये H1 टॅग घेतला मी, त्यामध्ये एक्झाम्पल ऑफ फिक्स पोझिशन, आणि त्यानंतर पॅराग्राफ टॅगमध्ये मी जे काय फिक्स पोझिशन असेल त्याची जी काही प्रॉपर्टी पोझिशन असेल त्याची इन्फॉर्मेशन घेतली, ती मी डबल पेस्ट केली. कारण वरती जी पॅराग्राफ टॅगमध्ये घेतलाय तोच मी खाली पॅराग्राफ टॅगमध्ये घेतलाय, कारण का की आपल्याला स्क्रोल करायचंय. ओके, आता या प्रोग्रामचं आउटपुट तुम्हाला इथे वरती दिसतंय बघा. ठीक आहे, ॲज इट इज आउटपुट असेल, यामध्ये कोणताही चेंजेस नसेल. आता यामध्ये आपण फिक्स पोझिशन अप्लाय करूया. तर मला फिक्स पोझिशन अप्लाय करायची जर असेल तर मला स्टाईल टॅग घ्यावा लागेल. ओके, तर मी घेतो स्टाईल टॅग. त्यानंतर स्टाईल टॅग घेतला. आता यामध्ये मला एक क्लास क्रिएट करावा लागेल. ओके, एक सिंपलचा क्लास क्रिएट करून घेतो मी. डॉट. आपण क्लास कशाने क्रिएट करतो तर डॉटने क्लास आपण क्रिएट करतो. ओके, तर मी एक सिंपलचा क्लास क्रिएट करून घेतो एबीसी. त्याला नाव दिलंय एबीसी. त्यानंतर कर्ली ब्रॅकेट. कर्ली ब्रॅकेटमध्ये मी एकच प्रॉपर्टी वापरतो स्टार्टिंगला, कलर. ओके, त्याला कलर देतोय मी रेड.
देन कर्ली ब्रॅकेट क्लोज केला. आता मी कोणती पोझिशन वगैरे वापरली नाही. आता हा जो काही क्लास क्रिएट केला तो मला कॉल करायचा, मी h1 साठी तो कॉल करतोय. ओके, मग मी इथे h1 साठी क्लास इज इक्वल टू डबल कोट मध्ये मी व्हॅल्यू घेतोय, नाव दिलं त्याला मी एबीसी म्हणून एबीसी दिलंय. ओके, आता आउटपुट वरती बघा, आउटपुट तुम्हाला दिसतंय. ओके, आता आउटपुट मध्ये आपण काही चेंजेस केलेले नाहीयेत. ओके, आता हा मी एक सिंपलचा क्लास क्रिएट करून घेतला. आता यामध्येच मला काय करायचंय की जी काय पोझिशन असेल ती पोझिशन क्रिएट करायची, फिक्स पोझिशन घ्यायची मला. ओके, मग त्यासाठी मी सिंपलचा इथे सेमिकोलन, अजून त्यामध्ये काही प्रॉपर्टी यूज करून घेतो. टॉप कडनं मला किती मूव्ह करायचा आहे तो घेतो मी. टॉप कडनं मला हवाय, टॉप कडनं मला 100 पिक्सल, मी त्याला फिक्स करतोय. युनिट आपण पिक्सल देत असतो. त्यानंतर पुन्हा सेमिकोलन, अजून एक प्रॉपर्टी वापरूया. लेफ्ट कडनं किती हवाय तुम्हाला, लेफ्ट कडनं तो पुन्हा मला 100 पिक्सल. ओके, पिक्सल. आता बघूया या प्रोग्रामचा आउटपुट काय ते. मला सेव्ह करतोय आणि आउटपुट बघा तुमच्या पुढे तुमचं शो होत आहे. ओके, आउटपुट. आता हा जो का प्रोग्राम असेल, आता मी कर्सर मूव्ह करतोय. जर कर्सर मूव्ह केला की ऑटोमॅटिकली माझं जर का कंटेंट असेल ते सर्वच्या सर्व मूव्ह होतोय, कारण का आपण अजून पोझिशन दिली नाहीये. पण आता जे एक्झाम्पल ऑफ फिक्स पोझिशन, हा जो काही टेक्स्ट असेल किंवा h1 मध्ये जे काही कंटेंट असेल हे मला फिक्स करायचं, लोकेशनला फिक्स करायचं. मग मी काय करतोय, इथे पोझिशन नावाची प्रॉपर्टी यूज करतोय. पोझिशन आपण त्याला घेऊया फिक्स देन. ओके, आता मी त्याला केलं फिक्स. मी पुन्हा याला सेव्ह करतोय. सेव्ह. अजून एक पॅराग्राफ टॅग जो का असेल आपण एक्स्ट्रा घेऊया, कारण माझा जो काही कर्सर असेल तो प्रॉपरली तुम्हाला दिसेल, तो मूव्ह होतोय की नाही. इथे मी अजून एक घेतो, याला पुन्हा सेव्ह करतो आणि आउटपुट बघा. आता मी जेव्हा कर्सर मूव्ह करतोय तेव्हा माझं जे काही कंटेंट असेल, ओके, वेब ब्राउझरमध्ये जे काही कंटेंट असेल ते सर्वच्या सर्व मूव्ह होतंय. पण जो h1 मध्ये जो काही मी इलिमेंट घेतलाय त्यामध्ये काय घेतलं, एक्झाम्पल ऑफ फिक्स पोझिशन, हा रेड कलर मध्ये दिसेल आणि याचं टॉप कडनं 100 पिक्सल, लेफ्ट कडनं 100 पिक्सल तो फिक्स केला आपण त्याला. इथे मी काय प्रॉपर्टी वापरली, फिक्स प्रॉपर्टी वापरली आहे, त्यामुळे तो काय झाला माझा तिथे फिक्स झाला. तो ॲज इट इज असेल, तो मूव्ह होणार नाही. ओके, तर ही झाली माझी फिक्स पोझिशन. आता त्यानंतर नेक्स्ट बघायचं आपल्याला रिलेटिव्ह आणि ॲब्सोल्यूट. आता रिलेटिव्ह म्हणजे काय की जो एलिमेंट आधीच्या लोकेशनला होता त्याच्यापासून त्याला मूव्ह करायचं आहे. ओके, आधीच्या लोकेशन पासून त्याला मूव्ह करतोय आपण, लक्षात घ्या. त्याला आपण ॲब्सोल्यूट मध्ये काय करतो, आपण जी काय स्क्रीन असेल त्या स्क्रीन पासून मूव्ह करतो. पण इथे काय करतो आपण ॲब्सोल्यूट रिलेटिव्ह मध्ये का आधीचं जे काही लोकेशन असेल त्या लोकेशन पासून त्याला मूव्ह करतोय. तर बघू हे प्रोग्राम बघा. बेसिक मी घेतलाय, त्यामध्ये h1 घेतलाय, हॅलो, पॅराग्राफ मध्ये हाऊ आर यू घेतलाय, याचा आउटपुट तुमच्या समोर डिस्प्ले होतोय. आता यामध्येच मला चेंजेस करायचे आहेत. ओके, आता मी यामध्ये काय काय चेंजेस करतो बघा, की मी इथे पहिली असेल मी इथे स्टाईल टॅग यूज करून घेतो. ओके, तर आपल्याला स्टाईल अप्लाय करायची म्हणून मी स्टाईल टॅग यूज करून घेतला. त्यानंतर नेक्स्ट आता मला काय करायचं, यामध्ये मी पुन्हा एक क्लास क्रिएट करून घेतो. मी इथे एक क्लास क्रिएट करून घेतो. क्लास आपण डॉटने, मी याला पुन्हा एबीसी नाव देतो. त्यानंतर कर्ली ब्रेसेस. आता कर्ली ब्रेसेसमध्ये मी काय करतोय, त्याला पुन्हा कलर देऊन घेतोय. ओके, कलर रेड, देन सेमिकोलन. ही पहिली प्रॉपर्टी वापरली मी. त्यानंतर तो जो काय क्लास असेल हा क्लास मी इथे कॉल करून घेतो. मला तो h1 वरती अप्लाय करायचा म्हणून h1 वरती मी इथे क्लास ॲट्रिब्यूट इज इक्वल टू डबल कोटमध्ये त्याची व्हॅल्यू काय नाव दिलं आपण, तर एबीसी. ओके, एबीसी नाव दिले. आता इथे वरती प्रोग्राममध्ये चेंजेस होताना तुम्हाला दिसत आहे. ओके, एबीसी दिलंय. त्यानंतर आता मला नेक्स्ट काय करायचं आहे की इथे मला प्रॉपर्टी वापरायची. आता फ्लोट प्रॉपर्टी, पोझिशन प्रॉपर्टी वापरायची. आपल्याला रिलेटिव्ह बघायचं आहे. रिलेटिव्ह एक्झॅक्ट लोकेशन कसं असतं, काय काय चेंजेस होतो, आधीच्या लोकेशनपासून तो चेंज होईल. ओके, तर मग मी ते वापरतोय पोझिशन देन मला हवी आहे रिलेटिव्ह. मग मी घेतोय रिलेटिव्ह देन सेमिकोमा. पुन्हा किती मूव्ह करायचं त्याला मला, टॉपकडनं आपण त्याला 100 पिक्सल मूव्ह करूया. टॉप 100 पिक्सल. त्यानंतर पुन्हा नेक्स्ट त्याला आपण मूव्ह करूया लेफ्टकडनं पण तो आपण 100 पिक्सल मूव्ह करूया. लेफ्ट 100 px. ओके, आणि यानंतर इथे मी कॉल केलाय क्लास. आता h1 मध्ये जो काही कंटेंट असेल तो आपला मूव्ह होईल. किती, टॉपकडनं 100 पिक्सल आणि लेफ्टकडनं 100 पिक्सल. मला सेव्ह करतोय, सेव्ह. ओके, आउटपुट तुमच्या समोर डिस्प्ले होते. आधीचं लोकेशन बघा त्याचं कुठे होतं आणि त्यानंतर जेव्हा मी पोझिशन रिलेटिव्ह वापरले तेव्हा त्याचं जे काही लोकेशन होतं ते चेंज झाले. ओके, आता नेक्स्ट बघायचं आपल्याला ॲब्सोल्यूट. ॲब्सोल्यूट म्हणजे काय की जी काय तुमची स्क्रीन असेल, इथे बघा ही जी काय स्क्रीन असेल तुमची पूर्ण,
या स्क्रीनपासून तो काय होईल, मूव्ह होईल. मग आता रिलेटिव्ह म्हणजे काय, जर तुमचा एलिमेंट या लोकेशनला जर असेल इथे, तो इथनं टॉपकडनं 100 पिक्सेल इथे मूव्ह होईल. पण जर मी ॲब्सोल्यूट वापरलं तर ही जी काय स्क्रीनचा टॉप असेल त्या टॉपपासून तो 100 पिक्सेल मूव्ह होईल किंवा लेफ्टकडनं तो 100 पिक्सेल मूव्ह होईल. मग मला काय काय चेंजेस करायचे. ठीक आहे, मी आता हा जो का पोझिशन होता हा काढून टाकतो. ओके, मी आता पोझिशन प्रॉपर्टी काढून टाकली. ॲज इट इज प्रोग्राम यामध्ये आता मला काय करायचं, आउटपुट बघा एकदा पुन्हा मी सेव्ह करून याचा आउटपुट बघा काय येतं. ओके, आउटपुट तुमच्या समोर. आता यामध्येच मला चेंजेस करायचे. आता मला इथे पोझिशन वापरायची आहे. पोझिशन त्यासाठी मी वापरत होता ॲब्सोल्यूट देन सेमिकोन. आता पुन्हा याला सेव्ह करतोय. आउटपुट तुमच्या समोर. आता इथे बघा जो काय एलिमेंट असेल तो टॉपकडनं म्हणजे आधीच्या जी आपली स्क्रीन असेल त्या स्क्रीनच्या टॉपकडनं मूव्ह झाला आहे आणि लेफ्टकडनं 100 पिक्सेल मूव्ह झाला आहे. तर हे झालं आपलं पोझिशनिंग. ओके, मग स्टॅटिक बघितलं, फिक्स बघितलं, रिलेटिव्ह बघितलं आणि ॲब्सोल्यूट बघितलं. स्टॅटिकमध्ये ॲज इट इज असेल, ब्राउझरने जे सेट केले ते असेल त्यामध्ये आपण काही चेंजेस करू शकत नाही. फिक्समध्ये जो काही एलिमेंट असतो तो फिक्स पोझिशनला फिक्स असतो. कर्सर किती जरी मूव्ह केला तर तो मूव्ह होत नाही. रिलेटिव्ह तो आधीच्या लोकेशनपासून चेंज होतो. आणि त्यानंतर लास्ट बघितलं आपण ॲब्सोल्यूट जो काही स्क्रीन असेल आपली त्याचा टॉप, लेफ्ट, राईट, बॉटम जो असेल तिथनं तो चेंज होत असतो.